हाय गाइस, न्यू ब्लॉग मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज मी आलो आहे उरणला. आता आपण टाऊर नगर इथे आलो आहोत गौरीची मूर्ती घ्यायला. आपण जाऊया आता आतमध्ये. डायमंड वगैरे लावतोय नेकलेस मध्ये. थोडं काम बाकी आहे. फॅमिली आली आहे माझी मम्मी. नाव सांगा दा. भूषण म्हात्रे. भूषण म्हात्रे यांनी सुंदरशी मूर्ती बनवली आमच्या गौरीची. गणपती पास ना. दुसरी गौर आहे. बोल. सुप्रिया गणेश चित्रशाला डाऊर नगर नियर आय टी आय स्कूल. इकडे सुंदर गणपतीच्या मूर्त्या भेटतात. आपण बघूया. सध्या मूर्त्या नाही आहेत. एक आहे ती दाखवतो. गौरी माते की. गौरी माते की. पाटील परिवार. पाटील परिवार सज्ज झालाय गौरीच्या आगमनाला. खाली बघा रस्ता जरा. तुम्हाला आता मी पाटील परिवारची आमच्या गौरीची कशी पद्धत असेल, कसा हा सण उत्सवाने साजरा केला जातो त्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देईन. मी 3 दिवसाचे ब्लॉग टाकेन पूर्ण. आत्ता आपण सध्या गौरी आणतोय. आगमन आता होईल. त्यानंतर 2 दिवसाची जी मजा गौरी पूजन गौरी सध्या पूर्ण ब्लॉग मी टाकणार आहे. पाटील परवाची गौ ONGC गेटसमोर उरणला खूप उत्कृष्ट पद्धतीने साजरी होते. दरवर्षी मी येतो खास गौरींसाठी उरणला. खूप मजा येते. बघा तुम्ही पण या आनंदात सहभागी व्हा. एकदम उत्साहाचं वातावरण आहे इकडे. सगळे खूप आता पाटील परिवार पूर्ण जल्लोषात गौरींचं स्वागत करणार आहोत. त्यांच्या पाठी रेडी. तयारी चालली आहे. उत्साहाचा माहोल आहे. दरवर्षीप्रमाणे जल्लोषात आम्ही गौरींचं स्वागत करणार आहोत. ती म्हणतोस तू. अरे मला काय बोला.
गौरीच्या मुखदर्शन रात्री 12 वाजता आपण करणार आहोत. त्याआधी आपण थोडं फॅमिली इंटरॅक्शन बघूयात, फॅमिलीमध्ये काय काय तयारी चालू आहेत. बच्च्यासाठी खेळते महिला मंडळ वास होते. काय मुलाची भाजी, मुलाची भाजी बोलते गौरीला. आमची खासियत आहे मुलाच्या भाजीमध्ये, वाळ्याची भाजीची तयारी चालली आहे. आमच्याकडे गहूर आहे उद्या, तर आम्ही जेवणासाठी वालाची भाजी बनवत आहोत. ज्या औषध घेऊन येतील त्यांना वालाची भाजी द्यायची आहे. Thank you.
तुम्ही बघितलं असेलच, आज आपण गौरीचं आगमन किती उत्साहात आणि आनंदात साजरे केलं, खूप मजा आली. पुढचे दोन दिवस गौरी पूजन आणि गौरी विसर्जनचा ब्लॉग मी बनवून टाकणार आहे, सो तुम्ही त्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणता पार्ट आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.